नमस्कार आणि स्वागत तुमचं गोमंतक टी व्हीवरती। आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अजित राजीगरे, जे आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहेत, MD आहेत आयुर्वेदामध्ये। त्याशिवाय त्यांनी PhD पण मिळवलेली आहे विषयामध्ये। शिवाय त्यांनी योगा आणि आयुर्वेदामध्ये डिप्लोमा पण केलेला आहे। गेली 18 वर्ष ते आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतायत। कोल्हापूर, पुणे, मुंबई, गोवा आणि सावंतवाडी या ठिकाणी त्यांची कन्सल्टन्सी चालू आहे। आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आयुर्वेद म्हणजे नेमकं काय, आयुर्वेदामुळे आपल्याला काय फायदे होतात आणि आयुर्वेद ही जी उपचार पद्धती आहे ती नेमकी कशा प्रकारे आपल्या शरीरावरती, आपल्या प्रकृतीवरती परिणाम करते। डॉक्टर, स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये। नमस्कार। सर्वप्रथम मला सांगा, विविध उपचार पद्धती आजकाल सगळीकडे आपल्याला दिसत आहेत। म्हणजे ॲलोपॅथी आहे, होमिओपॅथी आहे आणि आयुर्वेद ही आपली प्राचीन भारतीय उपचार पद्धती आहे। ह्या पद्धतीविषयी तुम्ही थोडं मला सांगू शकाल का? आयुर्वेद म्हणजे नेमकं काय? आयुर्वेद म्हणजे सायन्स ऑफ लाईफ, जसं आपण म्हणतो 5000 वर्षापूर्वीचं प्राचीन हे आपलं आयुर्वेदिक इंडियन शास्त्र आहे, भारतीय शास्त्र। तर हे आपल्या ऋषीमुनींनी, जसं काही आमचे हे ब्रह्मापासून याची उत्पत्ती आम्ही आयुर्वेदामध्ये मानतो इतिहासात। आणि ह्याची जे मेन ग्रंथ आहे जसं चरकाचार्य, सुश्रुताचार्य आणि वाग्भटाचार्य, ह्या 3 लोक हे आमचे प्रमुख ह्यांनी ग्रंथ लिहिले याच्यावरती। आणि हे आयुर्वेद अतिशय प्राचीन आणि अनुभवातून, म्हणजे बरेच असे एक्सपेरिमेंटल ऑलरेडी झालेले आहेत आणि त्यातून लिहिलं गेलेलं हे आपलं इंडियन शास्त्र आहे, जे आज इंडियातच, भारतातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये ज्याला मान्यता मिळाली आहे, लोक ॲक्सेप्ट करत आहेत। आणि आज युरोपियन लोक असू देत, अमेरिकन लोक असू देत, ते लोक इथं येत आहेत आणि इंडियामध्ये आपलं हे शास्त्राला ॲक्सेप्ट करत आहेत। हे शास्त्र इतर उपचार पद्धतीपेक्षा, म्हणजे ॲलोपॅथीपेक्षा किंवा होमिओपॅथीपेक्षा किंवा युनानी मेडिसिन जी आहे आपल्या, त्याच्यापेक्षा तुमची जी डायग्नोस्टिकची जी पद्धती आहे ती कशी वेगळी आहे? आयुर्वेद शास्त्रामध्ये जसं मी नेहमीच सांगतो की ॲलोपॅथी असू दे, आपलं युनानी असू दे, होमिओपॅथी असू दे, आयुर्वेद असू दे, प्रत्येक शास्त्राचं एक महत्त्व आहे। कारण असं आपण म्हणू शकत नाही एका शास्त्र कमी आहे, एखादं शास्त्र मोठं आहे, कारण प्रत्येक शास्त्राला इमर्जन्सीमध्ये ॲलोपॅथी आपण ॲक्सेप्ट करतो। आयुर्वेदामध्ये आपण जसं आम्ही दर्शन, स्पर्शन, प्रश्न असे एक 3 हे मानतो। म्हणजे पेशंटला बघणे, समोर बघितल्यानंतर त्याचा एक आपल्याला अनुभव येतो की कसं आपल्याला काय त्या पेशंटचं आतमध्ये सुरू असेल। काही वेळेला पेशंट लंगडत येतो किंवा काही वेळेला असं तोंडावर त्याचे हावभाव त्याच्यावरून ओळखतं आम्हाला, हे दर्शन नसतं। स्पर्शन म्हणजे आम्ही ज्याला नाडी परीक्षण करतो, स्पेशली नाडी परीक्षामध्ये आम्हाला बऱ्याच गोष्टी कळतात की वात, पित्त, कफ जे आमचे त्रिदोष आहेत त्याच्यामध्ये काय कमी जास्त झालेलं आहे। आणि प्रश्न म्हणजे आपण जे क्वेश्चनिंग करतो, तर आमचं हिस्ट्री म्हणून फार इम्पॉर्टंट असते। बऱ्याच वेळेला लोक कंटाळतात की अर्धा पाऊण तास आमच्या फर्स्ट हिस्ट्री ज्यावेळेला असते, पहिल्यांदा ज्यावेळेला पेशंट येतो फर्स्ट टाईम, त्यावेळेला त्याला तितका वेळ लागतो, कारण आम्ही डीपली पूर्वीचं तुमचे काय हिस्ट्री काय आहे, कोणते आजार झालेले आहेत किंवा कशाप्रकारे आपल्याला आता त्रास होत आहे आणि तो कधीपासून सुरू झाला, त्याचं रूट कॉजपर्यंत आम्ही जायचा प्रयत्न करतो। आणि म्हणून नाडी परीक्षण महत्त्वाचं आहे। आणि प्रश्न आणि मग इन्व्हेस्टिगेशन, आजकाल जे काय आपण सोनोग्राफी आहे, लॅब इन्व्हेस्टिगेशन, त्याचा देखील आम्ही उपयोग करून घेतो, ज्याच्यामध्ये शास्त्राचा आपल्याला कळण्यामध्ये, डायग्नोस करण्यामध्ये, निदान करण्यामध्ये अतिशय आपल्याला फायदा होऊ शकतो। आणि अशा प्रकारे आम्ही नाडी परीक्षण मुख्यतः आमच्या परीक्षणामध्ये किंवा एक्झामिनेशनमध्ये डायग्नोस करण्यासाठी नाडी परीक्षणाचा आम्ही फार उपयोग करतो। एकदा डायग्नोस्टिक झालं मग उपचार सुरू होतो। हा उपचार कशा प्रकारचा असतो? म्हणजे प्रत्येक पेशंटला वेगळ्या व्याधी असतात, समान व्याधी कोणालाच असू शकत नाही। त्या व्याधीप्रमाणे हा उपचार पद्धती तुम्ही कशी वापरता? आता आयुर्वेदामध्ये मुळातच आम्ही प्रत्येक व्यक्ती हा इंडिव्हिज्युअल युनिक आहे असं आम्ही मानतो। म्हणजे प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे। जसं आम्ही बऱ्याच वेळेला मी सांगत असतो की आपल्याला ताप आला म्हणून आयुर्वेदामध्ये, ॲलोपॅथीमध्ये आपण कॉमनली पॅरासिटामॉल घ्या असं सांगतो, तसं आयुर्वेदामध्ये नाही आहे। जसं पित्ताचा त्रास एखाद्याला असू शकतो, दुसऱ्याला पण असू शकतो, पण त्याचा दोघांची प्रकृती जर वेगळी असेल तर औषधं भिन्न होतात। तर ह्याच्यामध्ये कसं आहे की जे औषधी पद्धती आहे आमची, त्याच्यामध्ये मुख्यतः 2 प्रकार आहेत, शमन आणि शोधन। शमन म्हणजे जे आम्ही OPD लेवलला
औषधं देतो, मग त्याच्यामध्ये चूर्ण असतील, काढा असेल, आसवरिष्ट असतील, टॅबलेट असतील, गुगुळ असेल, अशा प्रकारचे आम्ही मेडिसिन देतो की जेणेकरून ते तोंडावाटे खाऊन किंवा लोकल ॲप्लिकेशनला ऑइल देतो, तर असं लावल्यानंतर ते शमलं पाहिजे. असं ही आमची शमन चिकित्सा आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये मेडिसिन खाऊन तिथं दोष जे वाढलेले आहेत त्याला दाबलं जातं. आणि शोधन चिकित्सा म्हणजे डिटॉक्सिफिकेशन आपण ज्याला म्हणतो, शोधन चिकित्सा मुख्यतः म्हणजे पंचकर्म. तर पंचकर्मामध्ये काय केलं जातं की शोधन म्हणजे शरीरातून जे वाढलेले दोष आहेत ते बाहेर काढले जातात. मग त्याच्यामध्ये पंचकर्म हा मुख्यतः, कारण पंचकर्माबद्दल सांगण्यासाठी बरंच काय आहे, आपण नंतर त्याच्यावर वळणारच आहोत मला वाटतं. तर आज शोधन आणि शमन हे मुख्यतः दोन चिकित्सा प्रणाली आहेत ज्याच्यातनं आम्ही आयुर्वेदामध्ये लोकांना बरं करतो. आता आयुर्वेदाचे दोन तसे उद्देश आहेत की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुर विकार प्रशमनम च, म्हणजे जो स्वस्थ व्यक्ती आहे त्याला देखील आयुर्वेद आपणवला पाहिजे, त्यानं आपलं स्वास्थ्य टिकवण्यासाठी आयुर्वेदाचा उपयोग केला पाहिजे. आणि जो विकार झालेला आहे, विकारी म्हणजे जो रोगी आहे, त्यांना आपला रोग शरीराबाहेर टाकण्यासाठी आयुर्वेदाचा उपयोग केला पाहिजे. तर ह्या आयुर्वेदाचा उपयोग आपण सर्वच लोकांसाठी केला जातो. बऱ्याच वेळेला असं होतं की आजारी माणसानंच औषध घ्यावं, तर असं काय नसतं. हेल्दी लाईफस्टाईल आहे आपली, आयुर्वेदाने जी लाईफस्टाईल सांगितलेली आहे ती जर आपण आपणवली, योगा आहे, आयुर्वेद आहे, हा जर आपण आपणवला तर आपलं शतआयुष्य होण्यासाठी म्हणजे आपण 100 इयर्स लाईफ घेण्यासाठी किंवा त्याचा आनंद चांगल्या तऱ्हेने निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदाचा उपचार पद्धती आयुर्वेदाची वापरली पाहिजे. म्हणजे हा प्रतिबंधात्मक आणि उपचार म्हणजे प्रिव्हेन्शन ॲज वेल एज ट्रीटमेंट ह्या दोन्ही बाजू त्याला आहेत. पण आयुर्वेदामध्ये आणि ॲलोपॅथीमध्ये मला एक फरक जाणवतो, तो म्हणजे ॲलोपॅथीमध्ये तुम्हाला फार्मकॉलॉजी असते, म्हणजे जी औषधं देतात ती लॅबॉरेटरीमध्ये टेस्ट वगैरे करून त्यांचा परिणाम कसा पेशंटवर होतो हे सगळं तपासून नंतर प्रिस्क्राईब केली जातात. आता तुम्ही जी मेडिसिन्स देतात म्हणजे जी सबस्टन्सेस उपचार पद्धतीमध्ये देतात ते सबस्टन्सेस काय असतात, त्याच्यात काय असतं, हर्ब्स असतात, मेटल्स असतात, म्हणजे नेमकं काय असतं? तर आयुर्वेदामध्ये अनेक प्रयोग झालेले आहेत आणि त्याच्यानंतरच हे ग्रंथ लिहिलेले आहेत. म्हणजे जे काय एव्हरीथिंग इज प्रूव्ड बिफोर युजिंग. ॲक्च्युली नाव इट इज बीन प्रूव्ड ऑलरेडी, सो वी डोंट हॅव टू प्रूव्ह एनिथिंग न्यूली. Actually now we are identifying some new drugs also, some new combinations also, like Sarth Ayurveda has its own medicines, formulations, proprietary medicines are there. But still मला हे सांगायचं आहे की हे ऑलरेडी प्रूव्हन आहे. त्यामुळं आयुर्वेदशास्त्राला प्रूव्ह करण्याची खरं तर गरज नाही, कारण ते ऑलरेडी ग्रंथात जे लिहिलेलं आहे तेच आम्ही पुढे येतो आणि नवीन नवीन पण प्रयोग करतो. आता जसं तुम्ही मला विचारलं की हर्ब्स आपण वापरतो किंवा मेटल्स वापरतो, तर हर्ब्स हे नॅचरल रिसोर्स आहे. आम्ही शरीरात औषधी वनस्पती म्हणण्यापेक्षा आहार वनस्पती जी आहे त्याचा समतोल शरीरामध्ये राखण्यासाठी, जसं वात पित्त कफ हे 3 दोष आहेत, हे समान जर असतील तर माणूस निरोगी आहे. म्हणजे सम अवस्था ज्यावेळेला या 3 दोषांची असते किंवा सप्तधातूंची असते, चांगले डेव्हलप झालेले असतात, त्यावेळेला माणूस हा प्राकृत किंवा हेल्दी मानला जातो. तर अशा वेळेला ह्या ज्या वनस्पती आहेत, नॅचरल रिसोर्सेस फ्रॉम आवर अर्थ, म्हणजे आपण जे काय हर्ब्स आहेत, आता मिनरल्स आपण यूज करतो, जसं रसधातू आपण यूज करतो, पण त्याच्यामध्ये त्याचं शोधन प्रक्रिया अनेक केलेल्या आहेत. मग ते शोधन प्रॉपर झालेलं आहे की नाही ह्याचे एक्झामिनेशन आहेत आणि हे आजकाल केले जातात. त्याच्याशिवाय ते मार्केटला आणू शकत नाही. आपण सुवर्णकल्प यूज करतो, सुवर्ण भस्म यूज करतो, रौप्य भस्म यूज करतो. तर ह्याच्या शोधनाच्या अनेक अशा प्रक्रिया पार कराव्या लागतात आणि त्या प्रक्रिया केल्यानंतर त्याचं शोधन प्रॉपर झाल्यानंतर म्हणजे ते भस्म झालं आहे की नाही आणि ते पचण्यास हलकं झालेलं आहे की नाही आणि ते आत गेल्यानंतर कुठलं मेटलचं टॉक्सिक त्याच्यावरती प्रॉब्लेम शरीराला करणार नाहीत, ह्या सगळ्यांचं एक्सपेरिमेंटल सगळं केल्याशिवाय लॅबमध्ये ह्या गोष्टी मार्केटमध्ये येत नाहीत. त्यामुळे जे काय आहे ते प्रूव्हन आहे चांगलं. अशा ज्या लॅब्स आहेत या भारतात कुठे आहेत आणि कुठे तुमचं टेस्टिंग चालतं? जसं आता मला एक्झाम्पल ह्याच्यामध्ये दूध पापेश्वरसारखी कंपनी आहे, अर्कशाळासारखी कंपनी आहे, पुण्याची रशशाळा आहे, ह्या ज्या मोठ्या मोठ्या फार्मास्युटिकल्स कंपन्या आहेत त्याच्यामध्ये ही लॅब्स असतात आणि ह्या लॅब्समधून हे आयडेंटिफिकेशन करून नंतर ह्या सगळ्या एक्सपेरिमेंट त्याचे जे शोधन झालेलं आहे त्या सगळ्या टेस्ट पार केल्यानंतरच ह्या मेडिसिनमध्ये वापरल्या जातात. आता वेगवेगळे प्रकार आहेत आपल्या रोगांचे, म्हणजे साथीचे रोग असतात, काही आपले जन्मजात रोग असतात किंवा काही मग संसर्गजन्य रोग असतात. अशा कुठल्या कुठल्या रोगांवरती ही आयुर्वेदिक उपचार पद्धती परिणामकारक ठरू शकते आणि कुठल्या रोगावरती तुम्ही आयुर्वेद सोडून बाकीच्या
उपचार पद्धतींचा अवलंब करता? आता याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये आपण सर्वच रोगांवरती खरं तर औषधींचा उल्लेख केलेला आहे. ह्याच्यामध्ये सुखसाध्य, कष्टसाध्य आणि असाध्य असा आम्ही 3 प्रकार करतो. म्हणजे एखादा व्याधी सुखसाध्य म्हणजे इझिली क्युरेबल आहे. सेकंड इज कष्टसाध्य म्हणजे जो इझिली नाही आहे, त्याला कष्ट आहेत प्रचंड बाहेर काढण्यासाठी शरीरातून तो व्याधी. आणि एक असाध्य म्हणून एक प्रकार आहे की ज्याला आपण क्युअर करू शकत नाही. जसं आता बऱ्याच अशा व्याधी आहेत त्याच्यावरती देखील रिसर्च सुरू आहेत, नवीन नवीन पद्धती आलेल्या आहेत, त्याच्यावर रिसर्च सुरू आहेत की ते असाध्याला साध्य कसं करता येईल. पण आयुर्वेदामध्ये बऱ्याच वेळेला ह्या ज्या पद्धती आहेत तिन्ही पण ह्या साध्य करून आपण अनेक विकारांमध्ये, मग साथीच्या रोगांमध्ये वेगळं मेडिसिन असतं. जसं आता आमचं डायरिया, डिसेंट्री जे लागतं पावसाळ्यामध्ये खास करून मान्सून सीझनमध्ये, तर त्याच्यामध्ये कुटज गणवटी म्हणून आहे, ती फार चांगली काम करते. अशा अनेक वनस्पती आहेत की ज्या एकच नाही अशी पण अनेक वनस्पती आहेत ज्या वापरून आपण अशा साथीच्या आजारामध्ये सुद्धा चांगलं हे करू शकतो. आज आपण बघितलं कोरोना ह्यासारख्या इतक्या कोविडच्या महामारीत देखील अनेक अशा आयुर्वेदिक औषधं, आपण अश्वगंधा असू दे, गुडूची असू दे, अशा अनेक इफेक्टिव्ह मेडिसिन सापडले की ज्याच्यामुळे इम्युनिटी पॉवर चांगली झाली लोकांची आणि त्यांनी रोगाला मात करण्यासाठी, म्हणजे मी देखील 330+ पेशंटना आपलं एक चूर्ण असं करून दिलं होतं आणि ज्याला फार चांगला रिझल्ट लोकांना आला. तर कसं आहे की इम्युनिटी बिल्ड करण्यासाठी, म्हणजे जसं आम्ही स्वस्थचे स्वास्थ्य रक्षण म्हणतो की स्वास्थ्य टिकवण्यासाठी तुम्ही औषधं आयुर्वेदिक घेतली पाहिजेत. तर त्याच्यामध्ये गुडूची ही फार मोठं शस्त्र आहे. तसं अश्वगंधा हे फार मोठं चांगलं. अश्व म्हणजे घोडा आपण म्हणतो की घोड्यासारखी ताकद असणार अश्वगंधा. तर हा अनेक विकारांमध्ये, डायबिटीज, BP ह्या सगळ्याच विकारांमध्ये तो अतिशय गुणकारी आहे. अनेक वीक असतात लोक, इम्युनिटी पॉवरलेस असते, अशामध्ये अश्वगंधा उपयोगी आहे. गुडूची आहे जे शुगरच्या पेशंटसाठी रोज त्यांनी गुडूची सेवन ॲक्च्युली केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला काय असतं, काही रिझल्ट पटकन दिसत नाहीत शरीरावरती, पण ते हळूहळू त्या शरीरामध्ये इतकं चांगलं काम करत असतात की लोकांचे ते ॲलोपॅथी मेडिसिनमुळं किंवा आयुर्वेदिक मेडिसिनमुळं जर लॉंग टर्म कुठलीही मेडिसिन घेतली तर त्याचा साईड इफेक्ट हा होत असतो शरीराला. तर ते होऊ नये, अनेक ऑर्गनना त्याचा इम्पॅक्ट होऊ नये म्हणून अशा वेळेला काही जी काळजी घ्यावी लागते त्याच्यामध्ये देखील आयुर्वेद फार चांगलं काम करतो. आयुर्वेदाच्या पद्धती सध्या ज्या प्रचलित ॲलोपॅथीपेक्षा वेगळ्या आहेत आणि त्याची मेडिसिन्स म्हणजे त्याची औषधोपचार जो आहे तो पण वेगळा आहे. आपण याच्यावरती सविस्तर बोलू. मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल की सीझनप्रमाणे म्हणजे ऋतूप्रमाणे उपचार पद्धती कशी असते किंवा उपचार पद्धतीचा कालावधी काय असतो, ह्या सगळ्या प्रश्नावरती आपण बोलू. शिवाय खास करून आपण बोलू पंचकर्म म्हणजे काय, कारण ही एक उपचार पद्धती आता सगळीकडे प्रचलित होत चाललेली आहे आणि लोकप्रिय होत चाललेली आहे. परंतु आता वेळ झाली आहे लहानसा ब्रेक घ्यायची. लहानच्या ब्रेकनंतर आपण पुन्हा भेटू. तुम्ही कुठंच जाऊत नका, पाहत राहा गोमंतक TV. नमस्कार आणि पुन्हा तुमचं एकदा स्वागत गोमंतक TVवरती. डॉक्टर, ब्रेकला जाण्याआधी आपण बोलत होतो की मौसम म्हणजे सीझनप्रमाणे उपचार पद्धती कशी घ्यावी. आता सध्या पाऊस चालू आहे, थंडीचे दिवस असतात, उन्हाळा आपल्याकडे असतो. हे 3 ऋतू आपल्याकडे मेन आहेत. या ऋतूप्रमाणे उपचार पद्धती कशी वेगवेगळी असते? ह्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये आदान काळ आणि विसर्प काळ असे 2 आपण काल मानले गेलेत आणि त्यात कालामध्ये मग पुन्हा विसह म्हणजे शिवग्री म्हणजे शिशिर ऋतू, वसंत ऋतू आणि मग ग्रीष्म ऋतू आणि मग वर्षा, शरद आणि वस हे हेमंत ऋतू असे 3 आपण ऋतू मानतो. मला वर्षा ऋतूमध्ये खास करून आता ह्या ऋतूनुसार आदान काळ जो असतो ह्याच्यामध्ये माणसाची प्रकृतीची जी ताकद असते ती कमी होते. म्हणजे सूर्याची तिथं ताकद कमी होते, मग मनुष्याची ताकद कमी होते. म्हणजे आयुर्वेदानं काही वेळेला पंचमहाभूतात्मक असं जसं आपण म्हणतो पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश का, तर ह्याप्रमाणे माणसाची देखील माणसामध्ये सुद्धा पंचमहाभूत आहेत. म्हणून काही लोक स्पेशली पंचमहाभूतात्मक चिकित्सा आमच्या आयुर्वेदामधली स्पेशालिटी करतात. तर हे 5 जे हे आहेत तर हे मेंटेन करणं, जसं आता सूर्याची किरणं कमी झाली की तिथं बॉडीच्या जो पृथ्वी म्हणजे ताकद जिथं आपण गुरुत्व म्हणतो ती कमी होते किंवा अग्नी देखील कमी होते. म्हणून वर्षा ऋतूमध्ये खास करून लाईट जेवण घेतलं जातं किंवा फार अभिषंधी म्हणजे आपण जसं दही वगैरे अवॉइड करायला पाहिजे खरं तर या सीझनमध्ये.
पण काही वेळेला मधुर आम्ल लवण असे 3 जे मधुर आम्ल लवण कटू तिक्त कषाय असे आमचे षडरसात्मक आहार असायला पाहिजे. त्याच्यामध्ये पण वर्षा ऋतूमध्ये मध्ये मधुर आम्ल आणि लवण ह्याचं सेवन जास्त झालं पाहिजे. लवण म्हणून या सीझनमध्ये आपण लोणचं देखील खाल्लं तरी चालतं किंवा लाईट फूड खाल्लं पाहिजे. शक्यतो नॉनव्हेज जितकं टाळता येईल तितकं कमीत कमी केलं पाहिजे. जसं थंडीमध्ये उलटं आहे, थंडीमध्ये आपण थोडंसं हेवी गुरुता जरी खाल्लं तरी ते शरीर पचवतं म्हणून. आणि साथीचे आजार खास करून जसं आपण मगाशी विचारलं मला, तर साथीचे आजार ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये जास्त होतात मान्सूनमध्ये. म्हणून वर्षा ऋतूमध्ये साथीच्या आजारासाठी म्हणून आपण पाणी देखील उकळून गार करून घेतलं पाहिजे खरं तर. आणि हलकं कोमट पाणी घेतलं तर अतिउत्तम. म्हणजे जे घशाला कोरड पडणे किंवा टॉन्सिलायटिस वगैरे सायनसायटिस जे असे बिमारी होतात जे खास करून अप्पर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होतं, तर त्या गोष्टीमध्ये सुद्धा किंवा GI इन्फेक्शन होतं, ह्या इन्फेक्शन्समध्ये जर आपण गरम पाणी करून प्यालो तर अतिशय ह्या आजारांपासून आपण दूर राहू शकतो. किंवा जे जेवण आहे ते घेताना आहार आपण लाईट घेतला पाहिजे आणि गरम गरम खाल्लं पाहिजे या मान्सून सीझनमध्ये खास करून. तर आपल्याला फारसे विकार होणार नाहीत आणि जे साथीचे आजार आहेत ते देखील दूर होतील. तर मी नेहमी म्हणतो की अन्न जल वायू ह्या 3 गोष्टी आपल्या शरीरामध्ये जात असतात. तर ह्या 3 ज्या गोष्टी आहेत ह्या जर शुद्ध असतील, जसं आपण बघितलं वायूचा आता मोठा परिणाम आपण कोविडमध्ये बघितला. तर असंच पाण्यामुळं आता पूर्वी काय असायचं, डिसेंट्री वगैरे पूर्वी फार लागायची. कारण एका गावातून ज्या वेळेला लोक शौचाला बाहेर जायची रोडवर फॉर टॉयलेट, तर त्यावेळेला त्याचं पाण्याच्या माध्यमातून ते नदीमध्ये मिसळायचं. आणि शेजारच्या गावामध्ये इथं इफेक्ट झाला की शेजारच्या गावं डिसेंट्री लागायची लोकांना. तर हे आता शुद्धीकरण वगैरे बरंचसं पाण्याचं झालेलं आहे, तर त्यामुळे ते RO आलेले आहेत घरोघरी, त्यामुळे हे फार होत नाही आत्ता. पण पूर्वी हे काळी असं गावच्या गाव पूर्ण उद्ध्वस्त व्हायची, डिसेंट्री लागायची, लोकं जायची. तर हे साथीचे आजार ह्याला आपण म्हणतो. आणि पावसाळ्यामध्ये हे फार स्प्रेड व्हायचे कारण पाणी व्हायचं असं. तर हे आजकाल कमी झालेलं आहे. तर पाण्याचं महत्त्व म्हणून फार इम्पॉर्टंट आहे हे सांगण्याचं होतं मला कारण. आणि अन्न देखील आपण आज जे फर्टिलायझर यूज करतोय फार प्रमाणात हे कमी केलं पाहिजे. ऑर्गॅनिक शेती आपण वळायला पाहिजे आज, कारण जे आपण खातो तेच शेवटी पचणार आहे आणि जर ते चांगलं असेल तर कमी होणार आहे. जसं आज आपण बघतो की जे आपल्या देशामध्ये 1-2-3 जिल्हे असे आहेत की जिथं फर्टिलायझरचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे आणि तिथं कॅन्सरचं प्रमाण देखील तितकंच वाढलेलं आहे. त्यामुळं फर्टिलायझर जितकं आपण वापरू ते आपल्या शरीराला हानिकारक आहे आणि ते नको आहे. त्यामुळं ऑर्गॅनिक शेतीकडे आपण वळलं पाहिजे आणि आपण जितकं कमीत कमी मेडिसिन घेऊन फूड चांगलं पाहिजे, वॉटर चांगलं पाहिजे आणि वायू चांगला पाहिजे. या जर 3 गोष्टींचं चांगलं सेवन केलं तर आपण हेल्दी राहण्याची हे फार चांगलं गुरुमंत्र आपण म्हणू शकतो. तुम्ही जो गुरुमंत्र सांगितला तो म्हणजे आधी तुम्ही उल्लेख केला त्याच्याशी फार निगडीत आहे. म्हणजे पंचमहाभूत पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. म्हणजे ह्या गोष्टी जेव्हा ठीक असतील, ह्या गोष्टीमध्ये जेव्हा प्रदूषण नसेल तेव्हा आपल्या शरीरावरती पण त्याचा चांगला परिणाम होईल. आयुर्वेदामध्ये पंचकर्म ही एक महत्त्वाची उपचार पद्धती सांगितली जाते. आता पंचकर्म म्हणजे नेमकं काय? मी मगाशी आपल्याला जसं बोललो की पंचकर्मामध्ये शोधन ही चिकित्सा म्हणजे पंचकर्म. आता पंचकर्मामध्ये मूळतः 5 तशी नावं आहेत: वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण. हे 5 प्रकार मुख्यतः आहेत. आणि त्यानंतर उपप्रकार हे उपकर्म हे बरेच आहेत, जसं जाणूबस्ती, कट्टीबस्ती, मन्याबस्ती, त्या एरियानुसार. जसं डोळ्यासाठी तर्पण आहे, गंडूश आहे गळ्यामध्ये हे करण्यासाठी. अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पंचकर्मामध्ये. मुख्यतः या 5 कर्म जे आहेत. तर ह्याच्यामध्ये तसं पूर्ण पंचकर्म करायचं असेल तर 49 डेजपेक्षा जास्त लागतील जर आपल्याला वमन, विरेचन, बस्ती सर्वच करायचं असेल तर. पण आम्ही शक्यतो आजकाल लोकांना इतका वेळ नसतो, मग आम्ही जितकं काय कमीत कमी असेल तर वमन करण्यासाठी ज्याला कफज व्याधी आहेत किंवा ऊर्ध्व चतुर्गत म्हणजे आपण ह्या कॉलरच्या म्हणजे छातीच्या वरती असणारे विकार जे आहेत जास्त करून ह्या विकारांमध्ये आम्ही वमन देतो. वमन म्हणजे उलटी करवणं औषध देऊन. तर वमन चिकित्सा ही कफज व्याधीसाठी अतिशय उपयुक्त आहे. दुसरं आहे विरेचन. विरेचन जे कर्म आहे त्याच्यामध्ये आम्ही तोंडावाटे औषध देतो आणि टॉयलेट वाटे ते बाहेर काढतो. दिस इज विरेचन ॲक्च्युली. विरेचन हे पित्तज व्याधीसाठी, पित्तज जे व्याधी आहे त्याच्यामध्ये उपयुक्त आहे. म्हणजे जसं आपले ॲसिडिटी आहे किंवा मूळव्याध आहे किंवा अनेक असे अल्सर्स आहेत, अशा अनेक प्रकारांमध्ये ते अतिशय उपयुक्त आहे. ॲपेंडिसायटिसचे पेशंट देखील आम्ही ह्या विरेचनच्याद्वारे अगदी सक्सेसफुली ट्रीट केलेले आहेत. त्यामुळे मूळव्याध असू दे किंवा टायफॉईड असू दे, अशा अनेक जे पित्तज व्याधी आहेत त्याच्यामध्ये आपण विरेचनाने फार चांगले ट्रीटमेंट करू शकतो. वातज विकार म्हणजे हा फार मोठा विकार असं आपण म्हणतो की त्याच्यामध्ये 80पेक्षा जास्त त्याचे प्रकार आहेत.
तर वात जसं आमवात आहे, संधिगत वात आहे, जानू म्हणजे आपले जॉईंट पेन वगैरे जे सगळे त्याच्यामध्ये कव्हर होतात अशी व्यातज व्याधी ही मोठी फार संख्या आहे त्याची. तर ह्याच्यामध्ये बस्ती ही जी अर्धचिकित्सा म्हणजे 50% ऑफ द ट्रीटमेंट पंचकर्म इज बस्ती, तर त्याचं फार इम्पॉर्टन्स आहे. आणि जसं वमन हे एका स्पेसिफिक काळात दिलं जातं, विरेचन काळात दिलं जातं, पण बस्ती जी आहे ते 12 महिने आपण देऊ शकतो. पण ह्या बस्ती म्हणजे एनिमा, म्हणजे आपण टॉयलेटच्या जागेतून हे एनिमा इन्सर्ट करतो. ह्याच्यामध्ये ऑइल आणि काढा असे वेगवेगळे आपण प्रकार त्याच्यामध्ये, मग त्याच्यामध्ये व्याधीनुसार वेगवेगळे काढे आपण बनवतो, वेगवेगळे तेलं आपण बनवतो, त्या तेलाचं इन्सर्शन आपण थ्रू टॉयलेटच्या जागेतून ॲनसमधून आपण करतो. तर ह्याच्यामध्ये वातज विकारांमध्ये अतिशय उपयुक्त अशी चिकित्सा आहे. आणि ह्याच्या मान्सून जो सीझन आहे, खास करून ह्याच्यामध्ये मान्सून सीझनमध्ये वातपित्त कफमध्ये वात जे आहे ते अतिशय प्रकोपित झालेलं असतं नॅचरली ह्या मान्सून सीझनमध्ये, वर्षा ऋतूमध्ये. तर ह्या ऋतूमध्ये आपण बस्ती दिल्यानंतर अतिशय चांगला असा रिझल्ट त्याचा येतो. आणि ह्याचं जे आपण 10 दिवस किंवा 15 डेज 10 to 15 डेज जरी आपण बस्ती घेतली तर ह्याचा फुल वर्षभर आपल्याला त्याचा परिणाम जाणवतो. म्हणजे अनेक वेळेला जसं आपण म्हणतो की सारखं एखादा व्यक्ती आजारी पडतो, तर त्यानं जर बस्ती वर्षाला घेतली तर मी 100% सांगतो की त्याची फ्रिक्वेन्सी अतिशय कमी होते. त्यामुळं नॅचरली इम्युनिटी बिल्ड करण्यासाठी हे फार चांगलं बस्ती असं आहे. नसते म्हणून जे नाकात ड्रॉप टाकणे हे चौथा प्रकार आहे. नेझल ड्रॉप्स टाकणे, मग एक थेंब टाकणे, धार टाकणे, ह्याच्यात बरेच मग 13 प्रकार आहेत तसे नश्याचे. त्यानंतर रक्तमोक्षण म्हणजे शरीरातलं दूषित रक्त बाहेर काढणं. मग जळू जो प्रकार आहे किंवा लीच थेरपी आपण म्हणतो ही आम्ही फार अपनावतो. ह्याच्यातून दूषित रक्त जे असतं ते बाहेर काढतो. अनेक वेगवेगळ्या म्हणजे केसांच्या विकारासाठी मी देतो, केस उगवलेले आहेत नवीन, पांढरे केस होणं त्यासाठी देखील आम्ही देतो. त्यानंतर पिंपलसाठी देतो, मुळव्यासाठी देतो, व्हेरिकोज व्हेनसाठी आम्ही जळूचा वापर करतो. अशा अनेक जिथं अगदी तुमचे काही हे व्रण आहेत म्हणजे जे असे वुंड आहेत जे नॉन हिलिंग वुंड आहेत त्याच्यामध्ये देखील आम्ही जळूचा फार चांगला वापर आणि फार चांगले रिझल्ट बघितलेले आहेत. तर जळू हे फार चांगलं रक्तमोक्षणासाठी वापरलं जातं. सिरिंजनं सुद्धा रक्तमोक्षण केलं जातं. तर असे पंचकर्माचे विविध असे प्रकार आहेत आणि आपल्या सार्थमध्ये हे सगळं केलं जातं. आता सध्या तुम्ही सर्जरीसाठी सुद्धा परवानगी मागितलेली आहे. सर्जरी होऊ शकते का आयुर्वेदामध्ये? आयुर्वेदाचं जो MS ज्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये 58 सर्जरीज वी आर अलाउड टू डू ॲक्च्युली BMS स्टुडंट्स ऑल्सो MS सर्जरी स्टुडंट्स. तर हे आयुष मंत्रालयानं आम्हाला 58 सर्जरीजना परमिशन दिलेली आहे. आणि आयुष मंत्रालयाच्या मार्फत आता अनेक अशा चांगल्या गोष्टी होत आहेत की ज्याच्यामध्ये आयुष विजा येत आहे. आत्ताच नवीन मी परवा दिल्लीला मीटिंगला मला बोलवलं होतं आपल्या आयुष मंत्रालयाच्या. तर ह्याच्यामध्ये नवीन असे कन्सेप्ट गव्हर्नमेंट आणतं आहे की आयुष विजा, त्याच्या थ्रू आपले आयुष डॉक्टर्स हे बाहेरच्या देशामध्ये जाऊन प्रॅक्टिस करण्यासाठी ऑफिशियली जाऊ शकतात, स्पेशली फॉर ट्रीटमेंट बेस्ड पर्पज. सार्थ आयुर्वेदा जे सेंटर आहे तिथं तुम्ही हे वेगवेगळे उपचार पद्धती राबवतात आणि लोकांना त्याचा फार फायदा होतो. आता सध्या भारत सोडून इतरत्र ठिकाणचे पेशंट्स पण तुमच्याकडे येतात का? आणि इतरत्र ठिकाणी, भारत सोडून इतरत्र ठिकाणी आयुर्वेदा किती प्रचलित आहे? आमच्या सार्थ आयुर्वेदा रिट्रीट अँड वेलनेस सेंटर जे आहे माडकोल इथं स्थित आहे, आंबोलीच्या तळपायाला कोकणामध्ये, ज्याला निसर्गाचं एक वेगळं एक सौंदर्य आहे. कारण मी आयुर्वेद हे निसर्गाशी निगडीत आहे. तर आम्ही तिथं सर्व प्रकारचे ट्रीटमेंट करतो. आणि गोवा, मुंबई, त्यानंतर पुणे, कोल्हापूर, बेळगाव, हुबळी अशा बऱ्याच कोकणातून असे बरेच आमच्या इकडं आत्तापर्यंत गेस्ट आलेले आहेत. 1 वर्ष फक्त आम्हाला झालं सुरू करून, तरी देखील फार चांगला रिस्पॉन्स आहे. कारण आम्ही तिथं सगळ्या पद्धतीच्या आपले जे आयुर्वेदिक प्रणाली आहेत ज्याच्यामध्ये आम्ही योगा देखील सकाळी घेतो, मेडिटेशनचा क्लास घेतो आणि दिवसभर आमचे ट्रीटमेंट्स असतात ज्याच्यामध्ये मुख्यतः सर्व प्रकारचे पंचकर्म आपण तिथं राबवतो. आपण वेट लॉसचे आपले प्रोग्राम आहेत, आपले स्ट्रेस रिलिव्हिंग असे काही प्रोग्राम आहेत 5 days 10 days, वेट लॉसचे आपले 10-15 days 1 month असे प्रोग्राम आहेत. आणि जिथं आम्ही खात्रीशीर अगदी 5 ते 10 किलोचं वजन हे 15 दिवसामध्ये आम्ही नॅचरली कमी करतो. आणि आम्ही डायटिंगला मी मान्य कधीच करत नाही की आपण उपाशी राहून वजन कमी करणं, कारण शरीराला लागणाऱ्या रोज काही लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण डायटिंगनं करू शकत नाही. त्यामुळं प्रमाणात जेवण देणं
आणि त्याच्याबरोबर ट्रीटमेंट करणं आणि इंटरनल काही मेडिसिन आणि एक्सटर्नल पंच करणं आणि त्याच्यामध्ये आमचं उद्वर्तन म्हणून पावडर मसाज असतो, बस्ती असते, अनेक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट आम्ही तिथं करतो की ज्याने रिझल्ट हे नॅचरली येतो आणि त्याला कुठलंही हानिकारक नसतं शरीराला. आज आपण जर समजा डायटिंग करून बरेच लोक करतात, नंतर बरेच परिणाम त्याच्या लिव्हरवरती, हार्टवरती येतात, किडनीवरती लोड येतो. तर हे करण्यात पॉईंट नाही. नॅचरली कमी व्हा, नॅचरल एक्सरसाइज करा, योगा करा आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला बराच बेनिफिट होतो. आमच्या इथं विदेशातून सुद्धा लोक येतात, रशियातून मध्ये लोक येऊन गेली, हॉलंडवरून येऊन गेले आणि ट्रीटमेंट घेऊन गेले आणि दे आर व्हेरी हॅपी. आणि आम्हाला असं सांगायचं की कोविडमुळं थोडंसं हे बाहेरचे देशातले लोक कमी आले, पण नक्कीच आपल्या गोव्याच्या, बॉम्बेच्या आणि पुण्याच्या लोकांनी आम्हाला फार चांगला प्रतिसाद दिला आहे. इंडियातले आता राजस्थानमधलं एक कपल आलं होतं वेट लॉससाठी आणि नी ट्रीटमेंटसाठी, तर अतिशय छान असे त्यांनी आम्हाला साथ दिली आणि चांगले रिझल्ट आले आम्हाला. चांगलं रिझल्ट मिळणं हे खरं म्हणजे तुमच्या आयुर्वेदाच्या उपचार पद्धतीचं द्योतक आहे आणि असेच चांगले उपचार करून लोकांनी स्वस्थ राहावं, निरोगी राहावं ही आयुर्वेदाची एक मुख्य धारणा आहे. मला हे मुख्यतः करून सांगायचं की आज आपण गोव्यामध्ये गोमंतक चॅनलला आलेलो आहे. तर गोव्यातल्याच NRB ग्रुप जे आहे वास्कोचं, त्यांनीच हे सेंटर सार्थ आयुर्वेदा रिट्रीट अँड वेलनेस सेंटर कोकणामध्ये अतिशय सुंदर केलेलं आहे. आणि आयुर्वेदाला असं अशा प्रकारे प्रेझेंट करणं हे अतिशय महत्त्वाचं होतं आणि अशा गोव्याच्या ह्या उद्योगपत्यांनी NRB ग्रुपनं केलेलं आहे. आणि खरोखरच मला असं म्हणायचं आहे की बऱ्याच लोकांनी, उद्योगपती लोकांनी देखील आयुर्वेदाला अशा प्रकारे ग्लॅमरस आणलं पाहिजे. गोवा, कोकण हे आपला जो भाग आहे हा नॅचरली ह्याला एक सौंदर्य आहे आणि अशा ठिकाणी केरळाच्या पार्श्वभूमीवर मी गोवा गव्हर्नमेंट, डॉक्टर प्रमोद सावंत सर असतील किंवा महाराष्ट्राचे आमचं सरकार असेल यांच्याशी देखील समन्वय साधतोय की अशा प्रकारे आपल्याला हेल्थ टुरिझम अंडर आणि ट्रीटमेंट ओरिएंटेड असं आयुर्वेदाचं डेव्हलपमेंट आपल्याला महाराष्ट्रात आणि गोव्यामध्ये केलं पाहिजे आणि अशा प्रकारचं डेव्हलपमेंट व्हावं असे गोमंतक मार्फत देखील आपण ह्याचा प्रसार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. छान डॉक्टर अजित राजगिरे, तुम्ही छान माहिती दिलीत आयुर्वेदाबद्दल, उपचार पद्धतीबद्दल आणि मला खात्री आहे की लोक जास्तीत जास्त याचा फायदा करून घेतील. असं सेंटर तुम्ही आता गोव्याच्या जवळ सुरू केलेलं आहे. गोमंतक TVच्या वतीने मी तुमचं अभिनंदन करतो. हा कार्यक्रम इथंच थांबवतोय, पण तुम्ही कुठंच जाऊ नका, पाहत राहा गोमंतक TV.